काय हो बाबा, लय होणी मग मोदक लय होणी का? आता लय होणू ना? मी म्हणत आई आरती विकली गो, मग त्यामुळे लय होणू मग. पण आज आलतात? बरोबर गेलं, लय होणी लय होणी ते. काय नाही, आरतीला काय टाइम लागाय गणपतींचं थोडं ठीक आहे. मग आरती होईन का मग वाटेल ते सुप्रसाद? नाही असं म्हणते आणि उन्हात काढाय तुम्ही निरोप दिन टाका हो माय. ठो दिन टाक निरोप, पण काय जण काय अडथळाही लागा काय जाण मग. अको असं म्हणते आई सांगायचे म्हणे रिनाम गरबी जाण असे म्हणे आरती कराले. रिना सांगायला ती ते या बा आमना गरबी गणपतीने आरती कराले असं इथिन मग मग रिनान घरी तीन तुम्हाला गरबी तीन ना. तेच नाही तेच वाटत ना म्हणतो ही लागतात ते बरं विचारतो आरती चालू करत ना मग. काय नाही आपण थोडंसं सुरुवात करू तिथला ना आई लागतील ना मॅम. तेच करू ना मग. आपले कसं रिना बाईन ते सांगर जाण आहे ना मग. टाईम होई जाईल मग. अको वाटे तटे असं करीस नाही मग. माय अक्का जल्दी करलीत मग कसं अगो मानसी बेगाई करतो जेवण करता मग घर असं करलीत ना मग. चला ना. नाही का वरी ना मग तर त्या गुलब्यांच्या बी बोलायला येते ना मग. त्या बी येतच बिचारा मग मस असे चांगलं भरभराट वाटत आखो सावटी गर्दी मग त्या चांगलं वाटत ना माय. व माझ जत करता पोरे गोया करत फिराय ना भाई. तो तू विचारू नका तुम्ही आणणार कर पडत घर घरी इथला पोर लई असतो. माझे त्या पोरीच बोला फिराय ना भाई. चला आमनगर आरतीले, चला आमनगर आरतीले. तू कथा होई हो माय अक्का काय सांगता नाही बरं कधी आण. जाऊ दे माते आज ना दिन जाऊ दे सकाळी सांगतीस म्हणा. पहिले अक्का दे सांग आरतील कर येत जाय म्हण मग जात जाय म्हण कथा पोरे बला जाणं येते. अक्का मी म्हणत त्यांना आवाज येणार ना मी येत बरं का उठी का काय काय पोऱ्या बी ना थोडस आधी उभा राहू देत नाही. वय माय वय वय चुमकाय जाई बरं तू वय घाबरी बिबरी जाई जावय पटकरी. आणि जरी उठीस घ्यावी ना तर माझी लई मग त्याला. तेच करत ना. पण मग तुम्ही म्हणजे वाटत घ्यात ना का तो जास्त रेड राहणार का काय तुम्ही आधी चालू करून घ्यात ना. चालू चालू तू काय टेन्शन नको आम्ही कधीच चालू तू जाय पहिले वय. येस ना माय लेकर आहे माय नाही ताण जर असो माय अर्धा जीव ताण अर्धा जीव तर ता बिचारी कोठेच भेटत नाही काय करते. ना माय काय करत ते गणपती आतील मागणार सकाळी संध्याकाळी जाऊ. पण यंदा काय आहे असं होईन ना मग मग पोऱ्यान करता एक तिला एक ते मला राहणं पडस मग असं. आणि तर पोऱ्या राहत नाही मग तिलाच राहणं पडस मग असं होई जास ना मग. आता घणा गणपतीने आरतीला सोती नाही असं होई जाय ना काय करस मग. जाऊ देऊ का यंदा सांग मग काय पुल्ला चालले काही तावी जाई. मग काय टेन्शन नाही राह मग जाऊ देऊ का काय करस. का राका मग म्हणा ना. माय म्हणस हा अपराध क्षमा आता केला पाहिजे गुरु हा केला पाहिजे अबद्ध सुगुण वर्णिले तुझे. अपराध क्षमा आता केला पाहिजे गुरु हा केला पाहिजे अबद्ध सुबत गुण वर्णिले तुझे. नकळे चिटाळवी ना वाजला केसा गुरु हा वाजला केसा. अस्ता व्यस्त पडे नाद गेला बलतेचा. अपराध क्षमा आता केला पाहिजे गुरु हा केला पाहिजे अबद्ध सुबत गुण वर्णिले तुझे. अबद्ध सुबत गुण वर्णिले तुझे. नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर गुरु हा कंठ सुस्वर. झाला नाही बरावाचे वर्ण उच्चार. अपराध क्षमा आता केला पाहिजे गुरु हा केला पाहिजे अबद्ध सुबत गुण वर्णिले तुझे. अबद्ध सुबत गुण वर्णिले तुझे. अपराध क्षमा आता केला पाहिजे गुरु हा केला पाहिजे अबद्ध सुबत गुण वर्णिले तुझे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णिले तुझे. निरंजन म्हणे तुझे वेडे वाकुडे तुझे वेडे वाकुडे. गुण दोष न लावावा सेवकाकडे. अपराध क्षमा आता केला पाहिजे गुरु हा केला पाहिजे अबद्ध सुबत गुण वर्णिले तुझे. मस्त गाणं म्हणा मस्त होत ना करत. वर्ष मा अकरा वाजता काही चूक बोलवणी असंच ना.
असं ना नाही कसं आरती वहिनी का मला असं असते नाही म्हणत आपण दुपार पाहिजे सत्यनारायण पूजा ठेवली आईच्यात बरं का मग असं का इसत ना मायमा इसत ना बरं डुगडुगी हां परसादले वाले बी आणि पोती आहे काल बीजात हा रीना इला बर का बेबी घडी घडी काय निरोप द्या आणि हां इलाकीस नक्की मग माई लागसत ना माने काय पाहुणे आहेत का हां एक जण लेबी सांगा तरी बड्या जण लागसत तुम्ही काय चिंता न करा हां आणि काय मदत बी लागायते हां मग मग सांग सुना नाही मी काय म्हणणार डुगडुगी ताई हां चला म्हणतो येस नाही येणार टाइम ही जायले मग कसं येस नाही चहा पाणी करणे बरी टाइम ही जाई चाल रे ना तुम्ही मी चाल राहणार माय जल्दी लागेल पहिले म्हणजे टाइम उशिरा सांगितलं होता आपण लवकर लागलं होतं दुसऱ्याकडे बी जाणं होतं ना सत्यनारायणले तुम्हाला करल्या म्हणे मग जाणं बस मग त्यामुळे करली ना मॅम हां रागनक मांजत बरं माय हां बोला ना काय एवढं जमणं नाही हां रागनक मांजत हां नाही हो माय नाही तसं काय नाही कोमल हां ते हाय कुकून कुईरीला ये हाय कुकू कर दे बटासले हां वैत जाय हां हां काय असं हां सत्यनारायणले कोमल बडेले मग हां कोमल बापून द्या हां ना ताई आम्हीच बडेलो होत ना काय नाही हो माय पोऱ्यांनी सारिंगी रिंगी करे चित बी लागे नाही हो माय ना इथली आऊस होती म्हणतो अशी तयारी करसू तशी तयारी करसू पण काय नाही पोऱ्याच करू देत नाही काय करतेस जाऊ दे माय मग काय करशील चाल हां उजे पुढे जाणता मग हां ना ना तेच ना नाही काय शोभा डुगडुगीनी सांग का तुम्ही या डुगडुगी काय कोणी नाही हां ते तयारी करायला द्या बिन डोकं घालायला द्या मग म्हणतो टाइम लागत इथले मग कसं परसादले की मला लगेच जाणं आहे यायला लागेल घर मग त्यामुळे जल्दी ये आपले वार ना जाणं आहे म्हणे त्यामुळे मग जल्दी ये लागू मी हां चांगलं आहे की ना चांगलं आहे की ना हां का म्हणतो लयस मी कुईरी हां हां लय लय जरा चहा भेटी दे ताई रीना तुम्ही पूजा बिजा करल्या चल रीना शोभा आपण पहिले पूजा करली होत मग थोडस बटसू परसाद लिन गरज जाऊ मग म्हणतो मना गुलव्याले प्रसाद द्या बरं बी मना गुलव्या शाळामध्ये जायल शे त्याले उजे सत्यनारायणना प्रसाद आवडत नाही मग मग लय जायचं ना माय मग तुला पडे तिथला लय जाय जेवायला धाड दे बी ना ठेने ते ताट करीन लय जाय मग अगो काय सांगू बस हां नाही हो माय तर तुझ्या ना सरमट खायचे जेव्हा बी आल काय या आणि पण प्रसाद दिया जरासा हां लय जाय ना लय जाय ना हां बरं का शोभा आता तुल गायशी तू प्रसाद लेन घर जाय रे ना मग डुगडुगील निरोप दे दिसत एवढा तिला बी बोलाय दिस माय हां आता मग मग बोलाय दिसू ना माय तुम्ही काय टेन्शन नका ल्या मी ते डुगडुगी ताईन ते हाव समायले मग दोरी दिन से सांग देसू मग इतीन क्या बर नाही मग आता पूजाले पैठणी नेशल रे मग हां माय पैठणी नेस नव्हतो हां गण तयारी करी होती ऐको मनीशी लामन लाय ने सा ने सा म्हणून साधी सिंपल साडी मात्र म्हणे आता चालूच बदली मी साडी चांगलं घेऊ का अशी वेगळे नेसतेस तुम्ही नाही म्हणत ठगू असं खुशाली माझ ठेवला होता का सत्यनारायण का मान बिन होती हां काही नाही माझं खुशी माझ ठेवला होता अशी चांगला राजवा घर मा शांतता वगैरे सर्व असा त्यामुळे ठेवला होता माय हां चांगलं घे चांगलं घे हां चला मग नाही कोमल बोला का माल जाऊ द्या मग हां बोलावस बोलावस हां कोमल व कोमल या पुरी काही करायला चालू बिन जरा अशी पटकन चाल का उन बर का